नमस्कार. तुम्ही सर्वांनी आजचं गोमंतक वाचलं असेलच, पण त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. गोड्या पाण्यातल्या इस्वण म्हणून ज्याची ओळख आहे अशा मरळ या माशांना दक्षिण भारतात मोठी मागणी आहे. पश्चिम बंगाल, ओडिसा, कर्नाटक, हैदराबाद, आंध्र प्रदेश या भागातील लोक मरळ माशांची मागणी करतात, अशी माहिती पणजीतील मत्स्य उत्पादक डेरिल नुनेस यांनी दिली. हैदराबादच्या मासळी विक्रेत्यांना मरळ मासळीचा पुरवठा करणारे डेरिल हे एकमेव गोमंतकीय आहे. त्यांनी मत्स्य फार्म उभारण्यासाठी 75 लाखांची गुंतवणूक केली आहे. गेल्या वर्षी फेब्रुवारी-मार्चमध्ये मरळ माशांचा पहिला लॉट विकला गेला आणि यंदा डिसेंबरपर्यंत गोव्यात जास्त मागणी असलेल्या चणक या माशाचे उत्पादन घेण्याचा त्यांचा विचार आहे. राज्यातील 13 नगरपालिका आणि 1 महानगरपालिकेतर्फे विविध सेवा ऑनलाईन पद्धतीने दिल्या जातात. मडगाव पालिका क्षेत्रातील नागरिकांनी याचा सर्वाधिक लाभ घेतला आहे. नगर विकास खात्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार आत्तापर्यंत 28,072 सेवा ऑनलाईन पद्धतीने दिल्या आहेत. यातील 33.23% म्हणजे 9,325 पेमेंट मडगाव पालिका क्षेत्रात झाली आहे. आत्तापर्यंत विविध पालिकांतर्फे 1,863 व्यापार परवाने, 31,405 घरपट्टी, 1,05,083 जन्मदाखले आणि 5,437 मृत्यू दाखले ऑनलाईन पद्धतीने देण्यात आले आहे. याचे एकूण मूल्य 13,81,15,499 रुपये आहेत. पणजीतील मांडवी नदीवर क्रूज बोटिंग हा पर्यटकांनी निवडलेला सर्वात महत्त्वाचा उपक्रम आहे. अनेक पर्यटक क्रूज बोटिंगवर गोव्यातील पारंपरिक नृत्य, गाणी, खाद्यपदार्थ यांचा आस्वाद घेण्यासाठी येतात. या क्रूज बोटिंगवर दररोज 87% देशी, 10% अनिवासी भारतीय आणि 3% परदेशी पर्यटक असतात. क्रूज बोटिंग ही एक स्थिर पर्यटन प्रक्रिया आहे जी कोविड महामारीनंतरही टिकून आहे, अशी माहिती शांता इन्फ्रोटेक प्रायव्हेट लिमिटेडच्या महाव्यवस्थापक नंदिता नाईक यांनी दिली. तर या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या बातम्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.